मित्रांनो कळिंगण बघा किती लाल लाल आता मस्त आणि कापलेला पण असा एकदम भारी आहे ना। आणि हा एक नवीन आपल्याला भोग मिळाला, वालीचे शेंगे बघा काढलेले मिळतात आपल्याला। काकी हे किती रुपये? ह्या पण स्वस्त आहे बघा, म्हणजे तुमका जास्त मेहनत करत राहावं नको, फक्त काकीकडे येऊन घेऊन जायचा। बघू शकतास किती प्युअर आता काढीव तेल। आणि खरोखरच कोकणी बाजारातले तुम्ही जर तेल घेतलात ना, यामध्ये भेसळ वगैरे काय नसता, एवढा प्युअर मिळता। काका ही बॉटल कशी? जे का रंगले गांगले त्याची म्हणे जो आपली तो की साधू ओळखावा देवतेची ठिकाण, असं संत तुकाराम माणूस म्हटलं। वेळाप्रसंगाबद्दल जाता, ज्याच्या वेळाप्रसंगाबद्दल आणि ज्याचा जो खर्च करता किंवा एखाद्याची बरीचशी वाईट दिली त्याचा जो मदत करतात तो देव। आणि मुलाचे पाय पाळण्यात दिसतात त्याप्रमाणे तो हा असा प्रसिद्ध युट्यूबर होणार हे मला पाचवीतच समजले। पण त्याने छानपैकी प्रगती केलेली आहे आणि आमच्या मालवणी बोलीभाषेमध्ये त्याचे व्हिडिओ होतात आणि त्याच्यामुळे मालवणी भाषा ही त्याने जगभर प्रसिद्ध केलेली आहे। कसलं झाड रे या? रामफळ? रामफळ बघूया। चला आता जाऊया आपण बाजारपेठेमध्ये। मित्रांनो कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। आज मी खय असं आहे तर तुमच्या टायटलवरून लक्ष दिलं असतलाच, तर NH66 म्हणजे आपलं मुंबई गोवा हायवे, तिथून ओसरगावामधून आतमध्ये गेल्यानंतर एक 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावर आपलं आमरड गाव आता काय रे। आणि मागे तुम्ही बघतास कोणाचं घर आता, ही आपली मयूर वहिनी, इकडे मंदार। तर मी मंदारच्या घरी आहे। लवकरच मंदारचे यूट्यूबचे सबस्क्रायबर 1 लाख पूर्ण होतले आहेत, म्हणजे सिल्वर बटन आपल्याकडे अजून एक आपल्या सिंधुदुर्गात सिल्वर बटन ॲड होतला आणि ऑलरेडी त्याचे इंस्टाग्रामचे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण फॉलोअर्स पूर्ण झाले आहेत। त्याच्याबद्दल त्याचा खूप खूप हार्दिक अभिनंदन। तर जास्त वेळ न घालवता आपण जाऊया डायरेक्ट बाजारामध्येच। बाजार छोटं असतं, जास्त मोठं नसतं, पण आमरड ही सुद्धा एक जुनी बाजारपेठ असा। मी तुमका तिकडे गेल्यानंतर थोडीशी अजून माहिती तुमका मी दाखवीन, सगळं बाजारपेठ कशी आहे ती आणि अजून त्याची माहिती देईन। तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडलं तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब आठवणीन करा। तर मंदारचं आहे छोटासा घर असा। आणि मंदार तुमका माहितीच असतो, आपल्या कोकणातलं मोठं यूट्यूबर, इन्फ्लुएन्सर, रील स्टार्स, मोठे व्ह्यूअर्स असतात। तर तुम्ही सगळ्यांनी ज्यांनी फॉलो केला नसेल तर लवकरात लवकर ते का सुद्धा फॉलो करा। लवकरच आपल्याकडे सिल्वर बटन येऊ घ्या आणि त्याची 15 तारखे होईल। 15 तारखे कशात? 15 तारखेला आपण सगळे एकत्र येतो ना। हां अच्छा। पण इंस्टाग्रामला 100K दिसतात, ते 1 मिलियन सुद्धा बघू काम का नक्कीच आवडतील लवकरात लवकर। सगळ्यांचे आशीर्वाद असतील तर लवकरच होतील 1 मिलियन सुद्धा। चला तर आता आपण जाऊया बाजारात। मित्रांनो ही बाजारपेठा समोर दिसतात ती, आणि तो रस्तो आहे ना तो आपल्या हायवेकडे गेलो आणि ह्यो कळसुलीकडे गेलो रस्तो, आणि त्याच्या जरा पुढे गेल्यावर मंदारचं घर आहे। तर इकडनं मिरचीचं दुकान स्टार्ट झालं आहे बघा। मिरचीचं आपण रेट काढूया किती आहे तो। कशी आहे मिरची? 190। एकाच प्रकारची आहे की 190? ही 190 ला बसतो। अच्छा 190। इकडे तुमका मेडिकल स्टोर दिसत आहे बघा, त्याच्यासमोर पोस्ट आहे आपल्या आमरडचा पोस्ट, आणि त्याच्या खालीच एक दुकानदार बसलो, छोटंसं दुकानदार हा। हे किती रुपये रे वाटो? सगळे 20-20 रुपयाने लावले ते बघा। मित्रांनो कळिंगण बघा किती लाल लाल आता मस्त, आणि कापलेला पण असा एकदम भारी आहे ना, घेणारो पण तेवढंच अट्रॅक्ट होऊ त्याच्याकडे। आणि छोटी छोटी कळिंगण पण 20 रुपये आहेत ते बघा, कपी मारतात ते का आता। एक नंबर, सगळीच 20 रुपये आहेत ना? खायची तुम्ही खायच्या गावचे? नांदगावातले? हां मस्त लाल लाल।
आणि एक दुसरं परत कणकवलीसून आणलं. हो अजून कणकवलीसून आणलं ना. या भांडा भरून 20 रुपये. बरा ना 30 रुपये. मी 20 ऐकलंय. 10 रुपये वाढवून द्या आजी का. आजीवरचा प्रेम असाच ठेवसाठी 40 रुपये दिलास तरी काय नाही. बरोबर आजी. तर आम्ही आता नाक्यावर आणि आतमध्ये जो रस्तो गेलो ना तो बालमवाडीमध्ये जाता. इकडे पण मिरच्याचे दुकान आधी बघा. त्यासाठी एक चायनीज श्रीकृष्ण चायनीज कॉर्नर समोर दिसतं. आता हॉटेल आहे तिकडे एक आणि छोटीशी बेकरी. मित्रांनो काकीने हिरवीगार भाजी आणल्या ना मस्तपैकी. काकी खाय ना आणलं ही खायच्या गाव. हा कुंद्यातली. कुंद्यातनं काकी भाजी घेऊन इली आहे बघा. आणि वांगी कशी दिलं. तुमचीच नाही तुमच्याकडेच केलेली गावठी. ही पण 20 रुपये आणि ही 30 रुपये म्हणजे 15 रुपये एक. हिरवीगार मस्त भाजी. आणि हे शेंगे मस्त. मित्रांनो आपल्या समोर दिसता हनुमान मंदिर आणि हनुमान मंदिराचा मोठा उत्सव इकडे असता. सिंधुदुर्गातला सगळ्यात मोठा उत्सव इकडे असता. जो स्क्रीनवर तुमका दिसता पॅम्पलेट. तुम्ही ते कार्यक्रम ते सगळे वाचा आणि नक्कीच कार्यक्रमात सुद्धा हजर राहा तुम्ही. इकडे पण त्यांना धबधब्याचा शो करूचो म्हणजे पूर्ण असं काहीतरी एंट्रीच्या बाहेर म्हणजे मंदिराच्या बाहेर त्यांना एक शो करूचो मस्तपैकी. तर त्याच्यासाठी बघूचं असत तर तुमका हनुमान जयंती घेऊचं लागतं. आणि हनुमान जयंती 11 तारीखपासून आमचे कार्यक्रम चालू होतात. तर नक्की एकदा बघा आमरडातली हनुमान जयंती मोठी असता. मजा येतली. दिंडी सोहळा असता. ढोल ताशांच्या गजरात. तर नेरूळचे पण जे कलाकार असतात ते सुद्धा इकडे येतात. तर नक्की एकदा येवा आमरडात. 11 तारीखला पत्रिका स्क्रीनवर दिसतली आपल्या. तर ती बघा आणि येवा. तर मित्रांनो मंदिराच्या समोरच ह्यो पिंपळ पारा मोठो आणि त्याच्या समोरच ना हे रस्तो गेलो तो बालमवाडीमध्ये जाता. कसाल बालमवाडी. तर त्यासाठी एक समाधान टी हाऊस सुद्धा कळिंगणाचे व्यापारी सुद्धा येले. तिकडे गावठी बाजार गावठी भाजीपालो सगळं येलो. त्यासाठी पण कांदे बटाटेवाले आहेत. चला एक दुकान बघूया आता. चल माझ्या व्हिडिओतला. तर काकीकडे बघा गावठीवाली आहेत मस्तपैकी हिरवेगार. त्यानंतर हे शेंगे सुद्धा आहेत. किती रुपये काकी. 20 रुपये. खूप स्वस्त म्हणजे 40 रुपयाक मी 3 जे शेंगे बघत होते ना हिच्याकडे काकीकडे 20 रुपयाक 5 शेंगे आहेत म्हणजे स्वस्त. आणि ह्या एक नवीन आपल्याला बघ मिळाला वालीचे शेंगे बघा काढलेले मिळतात आपल्याला. काकी हे किती रुपये. ह्या पण स्वस्त आहे बघा. म्हणजे तुमका जास्त मेहनत करत राहावं नको. फक्त काकीकडे येऊन घेऊन जायचा. तर मंडळीने हे मुंज काका असतात. आणि मुंज काका एक चांगले बुवा असतात. अप्रतिम असा आवाज असा त्यांचा. तर त्यांच्यात 2 शब्द त्यांच्याकडनं जायचे. 300 वर्ष म्हणजे जवळपास छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतरच्या काळापासून. आता हे सांगतो संस्थानिक गाव त्यावेळी म्हणजे त्यांनी ही स्थापना केलेली. ह्या बाजारपेठेची बाजारची स्थापना. अच्छा अच्छा अच्छा. इकडे आपल्याकडे महत्वाचे उत्सव होणारे म्हणजे हनुमान जयंती. आणि हनुमान जयंती आमच्याकडे मोठी होती. हनुमान जयंती उत्सव मोठा होता. गावातलं गोंधळ एक मोठं होतं. हो भगवती देवीचं गोंधळ सगळ्यात फेमस असलेलो गोंधळ होता आपल्याकडे. अच्छा. ही बाजाराची वसाहती म्हणजे एक येऊन अशी त्या बाजाराची. साधारण तुमचे किती पिढी गेले तिकडे. आमच्या आता जवळजवळ 5-6 पिढी गेली इकडे ना. हो. काका खूप जुने असत आणि या बाजारातले स्थायिक असत. तर काका खूप खूप धन्यवाद. या काकांकडे पण आपल्या पानं भोग मिळतं ते बघा. बाकीच्यांकडे मी बघितलेलं आहे ती करंडावर अशी लावलेली असतात. पण या काकांनी एकदम सोपं उपाय केल्याने या बांधून आणल्यानी आहेत पानं सगळी. हा घ्यायचा आणि चलत राहायचा. कशी आहे ती पानं कशी दिलास. 40 रुपयाची 50 पानं. 20 रुपयाची किती. 20 रुपयाची 25.
महाग झाले करणे महाग झाले तिकडे. होय का? तुम्ही खाय ना आणता पोंड्यात ना काय? पोंड्यात ना? हो मी आंबेडकर. अच्छा, मंदारच्या व्हिडिओ मधनं फेमस झालेलास. मी पोंड्यातून मी फेमस झालोय. मंदार पेटाने मला फेमस केलं. मंदार पेटा भारी आहे, पहिल्यापासून भारी आहे. आणि त्याच्यामुळेच 2-2 पानं मागतात ना अशी. 2-2 4-4 मागतात. काय करणार? ते पैसे पडतले खिशातले 20 रुपये. ते पण शेवटी आपलेच आहेत ना. लाखांनी माझ्या खिशात राहतात. काय म्हणतास? देणार आम्ही घेणार. ते बघा ते घ्यावा 20 परत. असं देणार होय ना? हो असे देणार. तुम्ही काय म्हणताय? कोण असत पोरगे तर सांगा. आपल्या काकांचा व्हिडिओ हे करू. कमेंट व्हिडिओ मध्ये कमेंट करा. त्यांका जांभळ त्यांका आमका आंबोते त्यांका जांभळ. मित्रांनो समोर आपल्याला दिसता ग्रामपंचायत कार्यालय. आणि मेन काय माहिती आहे, इकडे रिक्षा स्टँड आहेत ना. रिक्षा स्टँड साठी खूप चांगली सोय केलेली आहे बघा. आणि पिंपळामुळे सावली भरपूर येतं, त्याच्यामुळे पार्किंगला इकडे मस्त जागा मिळतात. इकडे रिक्षावाले सगळे पार्किंग करू शकतात. समोरच ग्रामपंचायत, बाजूकच आपला हनुमान मंदिर आहे आणि इकडे पिंपळ आपलं. काकांकडे हे वाली थोडे मागा वेगळे दिसले आहेत. हिरवे वाली आहेत बघा मस्त पैकी. गावठीच आहेत काय काका? आणि हे त्याच्यात शेंगे आहेत बघा, 20 रुपयाचे पुडी बांधून घेऊन इले आहेत. तर मोठे आहेत वाली इकडे, बाकीच्या वालींपेक्षा हे मोठे दिसले. आणि त्या केळीचा बॉन्ड कसा? केळीचा बॉन्ड 30 रुपये देवा. 30 रुपये. आणि त्या बारक्या ते दोघांचे 30 रुपये. एवढा स्वस्त? आपल्या घरचा. इकडे काकीकडे पण हिरवी भाजी आहे बघा. हे ह्याची ना भाजी चवळीची. खैसून आणलं तू? अकडचीच? खयचीच? कुंद्याची. कुंद्याचे व्यापारी जास्त आहेत तुमच्या बाजारात. यासाठी काय ताक काय? ताक. ह्या बाजारात आपल्या ताक बघूक मिळाला आहे बघा. बाकीच्या बाजारांमध्ये नाही मिळालं, बघितलेलं आहे. पण ह्या बाजारात ताक बघूक मिळाला. किती रुपये हा? 25. आणि ही भाजीची केळी 20 रुपये 2. ओके. समोर आपल्या कणकवलीचे व्यापारी दिसतात, जे आपल्या विरणीच्या बाजारात नाक्यावर पण असतात. तेच व्यापारी येते. काय म्हणतं, कसे लावलं कांदे बटाटे? आणि बटाटी ती पिशवी कशी आहे कांद्याची? 150. मस्त. उतरले काय काय महाग झाले? तीच लेवला. कणकवलीतले व्यापारी आहेत आपले. आठवडा बाजार सगळे करतात, त्याच्यामुळे तुम्ही यांच्याकडे घेऊ शकता. एकदम गॅरंटेड माल सगळं तुमचं. कोल्हापूर. पण करत ते आमच्या बाजारात पण असतात मंदार. माझ्या स्टुडिओच्या बाजूकच असतात. बाजारासाठी पण बाजूक रावले, बाजारात घेत नाही. सुके मच्छी आहे तिकडे. काकीन आज सोमवार म्हणून आणल्या नाहीत मासे. ते इकडे असतात. मासे घेऊन येतो. किती वर्ष आली तुका आमरडात? कांड उघड वाय काय लागत काय? सुकाट खाल्लं काय? तरी 20-25 वर्ष झाली ना. जास्त झाली होय. आमरडातल्या ह्याच्यावर पाठवतले ग्रुपवर म्हणून नका बोलता करतो. तर लोक विचारतात हे खायचे ते बळे ना इथे. बऱ्याच प्रकारचे वेगवेगळे. हे बघ सुकटात मोठी. आणि नारळ कसे काकी? 50 रुपये. नारळाच्या झाडासकट बरं. अरे तरी स्वस्त. 50 रुपये म्हणजे बरे. तर मित्रांनो इकडे गरम सामान आहे सगळा, ज्या मिरचीसाठी लागतात. इकडे मिरचीचा दुकान सुद्धा आणि गरम सामानाचा. हे पिस्ता बघूया जरा.
तर हे पिस्ताचे छोटे पॅक होते. हे किती रुपये? 20. 1 2 3 4 5 पिस्ताचे. बदाम पण आहे ना? बदाम मनुका आणि काय? काजू बदाम काजू नाही आहे, बदाम मनुका आणि पिस्ता आहे. ह्या काय? खजूर आहे. खजूर. अच्छा. आणि गरम सामानचं सगळं मिळतं ना, मोहरी, धने, हे सगळे 20-20 रुपयावाली पॅकेट आहेत. सगळे 20-20 वाली पॅकेट आहेत. तुम्ही कुठून नेलात? आम्ही कणकवलीवरून. कणकवलीचे. स्थायिक कणकवलीचेच. तर इकडे मिरचीचं सुद्धा दुकान आहे. मिरचीचे पण रेट बघूया. ह्या किती रुपये आहे? 160 रुपये बेडगी मिरची. आणि ही संकेश्वरी बेडगी आणि बेडगी वेगवेगळे आहेत दोन्ही. हे किती रुपये? 160. आणि ती 150. ओके. ही वेगळी आहे का? गुंटूर मिरची सगळ्यात तिखट काय? सगळे तिखट असते. अच्छा. ती किती रुपये आहे? 150 रुपये. म्हणजे जी तिखट असता जास्त ती स्वस्त असता आणि ती कमी तिखट असता ती जरा महाग असता. अच्छा. म्हणजे 3 प्रकारच्या मिरची आपल्याकडे आहेत. तर मित्रांनो, कोणाक जर घेऊचं असत तर तिकडे समोर तुमका दिसता मारुती मंदिरच्या इकडेच बसतं ते. सोमवारी तुम्ही येऊन घेऊ शकता. मित्रांनो, आपल्याकडे नारळ आहेत. हे बघा, मोठे करंट ठेवलेले आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे नारळ आहेत काकांकडे. काका कसे नारळ? जरा रेट सांगा ना माका. 30, 35 आणि 40. तर 30 वाले नारळ आहेत. हे बघा, हे बरे वाजते नारळ आहेत, चांगले. हे 35 रुपये. हे पण चांगले आहेत. आणि 40. 30, 35, 40 योरेटा आपलो. आणि इकडे सुक्या खोबरा पण आहे काकांकडे. या कसा का खोबरा? 140. 140. खोबऱ्याची बॉटल बघूया ना एक. काढी होतेला की कसा? मशनी घाण्यावरचा की घाण्यावरचा या? अच्छा. तुम्ही बघू शकतास किती प्युअर आता काढी होतील. आणि खरोखरच कोकणी बाजारातले तुम्ही जर तेल घेतलात ना, यामध्ये भेसळ वगैरे काय नसता, एवढा प्युअर मिळता. काका ही बॉटल कशी? अर्धा लिटर आहे ना ही? 120. अर्धा लिटर. काकांकडे कुळीत सुद्धा होते बघा. कुळीत कसे आहेत? किती रुपये? 80 रुपये. ह्या अर्धा किलो? अर्धा किलो का 1 किलो? 1 किलो 80 रुपये काकांकडे. होय काय? काय म्हणतो बाकी? ओके ना? हे पण आपल्या बाजारातलो व्यापारी हा. तर मित्रांनो, साधारण 100 मीटरच्या एरियामधलो ह्यो बाजार असा. बाजारपेठेमधलो. बाजारपेठ खूप जुनी हा. बाजार छोटो जरी असलो तरी सगळ्या प्रकारचं तुमका इकडे साहित्य मिळू शकतं, जा काय हव्या आता. मच्छी मार्केट सुद्धा असतं, पण मच्छी मार्केट वारांगा फक्त. बाकी इकडे चिकन वगैरे ते काय कधी पण मिळू शकतात. मगाशी काय सांगितलं होतं? निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एक नांदेव तुकाराम. निवृत्त हो, ज्ञान मिळेल. ज्ञान मिळवणं सोपं आहे. तो देव त्याने तुला मुक्ती मिळेल. तो देव एक आहे. त्या देवाचं नाव तुकाराम आहे. तो देव आपल्या वेळात जो घावा नसतो. जे का रंगले गांगले त्याची म्हणे जो आपले. तो जी साधू ओळखावा देवतेची जाणा, असं संत तुकारामानं माणसं म्हटलेलं आहे. वेळाप्रसंगात तो जाता. ज्याच्या वेळाप्रसंगात जाऊन ज्याचा जो खर्च करता किंवा एखाद्याची बरीचशी वाईट दिली त्याचा जो मदत करतात तो देव. बरा वाटला? एनर्जी ड्रिंक. ओढं घेतलं? हा घे ना वडापाव. वडापाव दे ना. गरमागरम वडापाव. फेमस वडापाव आहे इकडचो. तर तो आता आम्ही खाऊन घेतो, नाश्ता करून घेतो. एक नंबर मस्त. म्हणजे कुरकुरे पण भारी लागतो. तो या चटणीत टाकतात. भरपूर असता ना, त्यामुळे त्या चटणीत टाकलो जाता. मी खात आहे मग तो मस्त लागतं. माका भियातच वहिनी पण इली बाजार करूक. ती बघा टायसूक घेऊन इली. टायसू मंदारचं कुत्रो. मित्रांनो, आम्ही आता जात होतो तेवढ्यात आपल्याला एक मित्र मिळालो हा. मंदारचा जोडीदार गौरव.
तुझं ना म्हणजे सगळे आमचं जोडीदार. तुझं माझ्यापेक्षा जवळ एकदम रे. माझं होतो जवळ, त्याच्यानंतर तुम्ही तुमचे विचार जुळले, त्याच्यानंतर तुमचं जास्त झालं. चल भेटू पुन्हा. चल बाय. आमरड बाजार म्हणजे मराठी शाळा, जिल्हा प्राथमिक मराठी शाळा, त्यामध्ये मंदार 4थी पर्यंत शिकला ना तू? आणि बाकीचं शिक्षण हायस्कूलमध्ये झालं. पुढे झाला? 4थी पर्यंतच असा. अच्छा. 5वी 6वी 10वी पर्यंत पुढे हायस्कूल असं. ओके. तर मंडळींनो, ह्या माझ्या मागे दिसता ना, ह्या आमचा हायस्कूल असा आमरडातला. ह्याच्या अगोदर रोगीतला होती आमची मराठी शाळा होती, म्हणजेच ती 1ली ते 4थी पर्यंत असा. आणि त्यानंतर 5वी ते 10वी पर्यंत माझं शिक्षण पूर्ण झाला हायस्कूलमध्ये झाला. तर आपण आता हायस्कूल बघून घेऊया. आणि इकडे एक चांगली गोष्ट अशी असं की इकडे भाजीपालो केलं जातं शाळेतच. आमच्या हायस्कूलातच भाजीपालो केलं जातं आणि तोच भाजीपालो मुलांका जेवणात म्हणजे दुपारच्या जेवणात पोषण आहार असतं, त्याच्यात पोषण आहार वापरलं जातं. आपण भाजीपालो पण काय काय केलेलं असं तो पण बघून घेऊया. किती भारी आहे बघा. आमच्या CCTV असत, म्हणजे इकडे काही गैरवापर होऊ शकत नाही. CCTV असत. त्यानंतर हे बघ, भारत अमेरिका घड्याळ बघ, सगळ्याच विद्यार्थ्यांना सगळ्या गोष्टीचं ज्ञान आहे. आणि त्याच्यातनं मी भाजीची माहिती द्या. परीक्षा झाला का? सुंदर शाळा ही किती लाईन मध्ये लावलेली आहेत बघा, सगळी सँडल वगैरे. आणि खूप इकडे म्हणजे मुलांच्या अभ्यासासाठी बाहेरच किती त्यांनी पोस्टर वगैरे लावली आहेत ती बघा. प्रत्येक खिडकीवर, प्रत्येक दरवाजावर इकडे हे सुविचार वगैरे आहेत ते बघा. तिकडे आपण बघितलं भारताचा घड्याळ, अमेरिकेचा घड्याळ, अशी वेगवेगळी 4 घड्याळ लावली आहेत टाईममध्ये. काय रे, चांगला मस्त शिकवतात ना? होय ना? अभ्यास करायचा, हा मोठा व्हायचा सगळ्यांनी. तर तू काय म्हटलेलंस मला 5वीत असताना आमचा तो एक असा मनोरंजक तास सुरू होता ना, तेव्हा आपण जोक्स सांगत होतो आणि सगळ्यांना हसवत होतो. तर तू त्यावेळी मलाच प्रश्न विचारलेलास, मॅडम कोंबडी अंड घालते ते खाली का नाही पडत? ओके, होय होय. किती वर्षाचा जोक तो. आणि त्याचं उत्तर आम्हाला कळलं नव्हतं, मग तू सांगितलेलं आणि तुला कळलं ते उत्तर असेल, लक्षात आहे. सगळ्यांना कळलं असतं. ते बघ कसे वाकण वाकण बघते ते. नमस्कार. आपल्या शाळेचं नाव आहे श्री भगवती देवी माध्यमिक विद्यालय आमरड. आपल्या शाळेमध्ये प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण या कार्यक्रमाच्या अंतर्गत परसबाग निर्मिती केली जाते. आणि या परसबाग निर्मितीमध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या वेलवर्गीय आणि फळभाज्या या ठिकाणी विद्यार्थी स्वतःच या ठिकाणी या शेतीमध्ये, या परसबागेमध्ये स्वतः मेहनत करून या ठिकाणी ही शेती फुलवलेली आपल्याला दिसत आहे. ज्याच्यामध्ये आपण इथं बघतच आहात की या ठिकाणी फ्लॉवर, त्याचबरोबर या ठिकाणी ही कोबी
त्याच्यानंतर भेंडी, वांगी, गवार, वेलवर्गीयामध्ये पावसाळ्यामध्ये आम्ही दोडका, त्याच्यानंतर दुधी भोपळा अशा प्रकारच्या वेगवेगळ्या फळभाज्या, वेलवर्गीय भाज्या या ठिकाणी आम्ही उत्पादित करतो. आणि दिवसाकाठी आम्हाला दर दिवशी 120 पटसंख्या असल्यामुळे आमच्या प्रशालेमध्ये दररोज 6 किलो भाजी पोषण आहारासाठी लागते. आणि ती 6 किलो भाजी या ठिकाणी स्वतः मुलं मेहनत करून शेतामध्ये मेहनत करून ती 6 किलो भाजी याच परसबागेतून उत्पादित केली जाते आणि आपल्या पोषण आहारामध्ये ती मुलांना दिली जाते. या परसबागेचं एक वेगळं वैशिष्ट्य म्हणजे या परसबागेमध्ये कुठल्याही रासायनिक खताचा वापर केला जात नाही. सेंद्रिय पद्धतीने ही शेती केली जाते, ज्याच्यामध्ये लेंडी खत आहे, त्याच्यानंतर शेण आहे, शेणखत आहे, त्याच्यानंतर कोंबडी खत आहे. या सेंद्रिय खतांचा या ठिकाणी वापर करून सेंद्रिय पद्धतीने ही शेती केली जाते. आणि या मुलांना हे परसबाग करण्यामागचा शासनाचा आणि शाळेचा महत्त्वाचा उद्देश हाच आहे की मुलांना कष्टाची सवय लागावी, शारीरिक श्रमाची सवय लागावी. तर या आमच्या प्रशालेमध्ये आम्ही 2 वर्षापासून 2 वर्षापासून आम्ही हा उपक्रम, परसबागेचा उपक्रम राबवत आहोत. आणि यामध्ये आम्ही 9-10 प्रकारच्या भाज्या घेतो. त्याच्यामध्ये सुरण पण आहे, जो कोबी इथे होत नाही आपल्या भागामध्ये, तर आमच्या इकडे 150-200 किलो कोबी होतो. कोबीचं पीक घेतलंय, फ्लॉवर लावलेले आहेत, मिरची, वांगी, टोमॅटो हे पण आहेत, त्याशिवाय भेंडी, गवार. आणि ह्या सगळ्या भाज्या आम्ही प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत दररोजच्या पोषण आहारामध्ये याचा वापर करतो, जेणेकरून मुलांना पौष्टिक असा आहार मिळतोच आणि मुलांना पण कामाची सवय लागते आणि उत्कृष्ट असे शेतकरी घडवण्याचं काम इथे होत आहे. कारण हीच मुलं भावी आयुष्यामध्ये त्यांना रोजगार मिळावा याच्यासाठी इथे ही मुलं तयार होत आहेत. आणि भाज्यांचे दर किंवा बघता खूप महागलेलं आहे सगळं. आणि शासनाकडून आम्हाला फक्त आमटीसाठी किंवा तांदूळ वगैरे असं म्हणजे कडधान्य तांदूळ वगैरे येतो, पण भाज्यांची सोय नसते. तर आम्ही आमच्या शाळेच्या या परसबागेमध्ये भाज्यांची निर्मिती करतो आणि त्यामुळे मुलांना पौष्टिक असा आहार रोजच्या जेवणामध्ये मिळतो. आणि रोजच्या जेवणासाठी आम्ही 8 ते 9 किलो भाज्या या परसबागेतून काढत असतो. आणि मुलं याच्यामध्ये स्वतः मेहनत घेत आहेत, काम करतायत आणि अतिशय मुलांनाही खूप आनंद होतो ही काम करत असताना. कामाची कोणत्याही प्रकारची ते टाळाटाळ करत नाहीत. तर उत्कृष्ट अशी परसबागेचं नियोजन आम्ही इथे आमचे खांबल सर, तसेच आमचे पवार सर, हे 2 शिक्षक आणि मुलं अशा प्रकारे शेतीकाम इथे केलं जातं. आणि त्याच्यामुळे पोषण आहाराचा दर्जा निश्चितच सुधारलेला आहे. आणि मुलांनाही आम्ही सकस असा आहार या भाज्यांमुळे पोषण आहारामध्ये देत असतो. मंदार खोडकरच होता लहानपणापासून आणि मुलाचे पाय पाळण्यात दिसतात त्याप्रमाणे तो हा असा प्रसिद्ध युट्यूबर होणार हे मला 5वीतच समजले. पण त्याने छानपैकी प्रगती केलेली आहे आणि आमच्या मालवणी बोलीभाषेमध्ये त्याचे व्हिडिओ होतात आणि त्याच्यामुळे मालवणी भाषा ही त्याने जगभर प्रसिद्ध केलेली आहे. त्याच्यामुळे मंदार विषयी आम्हाला निश्चितच अभिमान आहे आणि त्याचे व्हिडिओ खूप छान असतात. मी तर प्रत्येक व्हिडिओ त्याचा बघते. गावाचं नाव मोठं केलं त्याने. गावाचं नाव मोठं केलंय. तर मित्रांनो, बाकीच्या बाजारांसारखं आमरड बाजार पण सगळा साहित्य मिळणारो असो एक बाजार होतो. जरी छोटो बाजार असलो तरी आपल्याला एक वेगळा काहीतरी बोग मिळाला मंदारच्या शाळेबद्दल. तर इकडे सगळ्या मुलांना पोषण आहार जो दिला जाता ना, तर ते भाजी पण स्वतः इकडे पिकवतात. तर ह्या बाकीच्या शाळांनी पण असंच काहीतरी करूचा तर लोक म्हणजे मुलं जी आहेत ना ती पुढे शेतकरी होण्याचं सुद्धा चांगल्या प्रकारचं एक उत्तम शेतकरी होण्याचा सुद्धा प्रयत्न करतील. तर ह्यो बाजार तुमका कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि पुन्हा नवीन असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. मंदारचे आता झालेत 98,000 सबस्क्रायबर यूट्यूबचे. तर प्ले बटन, सिल्वर प्ले बटनपासून थोडंसं दूर असा तर तुम्ही ते का पण पटापट फॉलो करा. अजून एक आपल्या सिंधुदुर्गात सिल्वर बटन आपल्याला ॲड करूचा नक्कीच. आणि माझ्या अगोदर ह्याचा जरी केला तरी चालता. नाही, तुम्ही दोघांचे पण करा. ह्याचा झाला, माझा झाला, एकच असा. दोघांचे पण करा तुम्ही. तर नक्कीच तुमका असे चांगले अजूनही बाजाराचे भरपूर बाजार आपल्या लिस्टमध्ये असतात जे तुमका प्रत्येक आठवड्यात 2-2, 3-3 बघूक मिळतले आहेत. तर तुम्ही लवकरात लवकर व्हिडिओ भरपूर शेअर करा. भरपूर शेअर करा. तर बेरोजगार कोण राहता नाही. बरोबर. हा जरी खायच्या मुलांका आता जसं माझाच मी काय केलंय माझा माका माहिती असा. तर पण मी खायच्या तरी क्षेत्रात मी माझा नाव केलंय किंवा सगळ्या गोष्टी केल्या. तर
कोण नोकरीसाठी थांबताना जो इकडे राहून शेती करून पण आपलं उदरनिर्वाह करू शकता. नक्कीच. तर ता इकडे शिकाक भेटला अक्षयने बघितल्या. हो नक्कीच. आणि मंदिरावर प्रेम करणारो पण इकडे भरपूर वर्ग, म्हणजे तुम्ही आता व्हिडिओमधनंच बघितलंच, बाजारात प्रत्येक येणारो जाणारो मंदिरला हाक मारत होतो. म्हणजे तसंच प्रेम तुम्ही साठवण्याचा सुद्धा प्रयत्न करा आणि एक समृद्ध शेतकरी होण्याचा सुद्धा प्रयत्न करा. तर व्हिडिओ तुमका नक्कीच बघूक मिळतले असे नवनवीन. फक्त तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.